मी धर्मेंद्र भरत जाधव वेळी गावातला रहिवासी आहे आणि आज इकडं आमच्या गावात जी अडचण आलेली आहे नैसर्गिक आपत्ती म्हणा वगैरे पुनर्वसनाची अडचण असेल अशा अनेक बाबतींनी आमचे गाव म्हणजे बाधित झालेले आहे. तर शासनाने आमच्याकडे लक्ष द्यावं. आमच्या तर गावात जे लोकांचे प्रश्न आहेत आमच्या ज्या अडचणी आहेत ते दूर कराव्यात. आम्हाला लवकर पुनर्वसन करून या ठिकाणून बाहेर पुढे पुनर्वसन करून जागा जमीन काय सगळं असेल ते द्यावे अशी आमची शासनाला मागणी आहे. आणि त्याचबरोबर आमच्या गावात आत्तापर्यंत म्हणजे 40 वर्षे झाली पुनर्वसन होते म्हणून पुनर्वसन होते म्हणून एवढे दिवस आम्ही काढले. आता माझं वय 25 आहे. आता मी 25 वर्षाचा मी असून माझं आत्ता माझ्यासारखे अनेक विद्यार्थी म्हणा किंवा माणसं नोकरी नाही काय नाही शिक्षणापासून वंचित राहिलेले आहेत. आणि असे आमचं जो पण पुनर्वसन होत नाही आमचा कुठल्याही बाबतीत विकास होऊ शकत नाही. आणि आता ही नैसर्गिक आपत्ती तर अख्ख्या महाराष्ट्रात आलेली आहे, सर्वत्र आलेली आहे. तसं तर आमच्या ठिकाणी बी वित्तहानी झालेली आहे. फक्त दुर्दैवी कुणाचं जीवितहानी म्हणजे जीवितहानी झालेली नाही. आमच्यातली रानं वाहून गेली, शेती वगैरे दर कोसळल्या, पण कोण बघायला आलं नाही. कुठलाही शासकीय अधिकारी किंवा कोणताही वरिष्ठ अधिकारी आमदार खासदार मुख्यमंत्री कोणताही आलेला नाही ना कोणती मदत झालेली नाही. आणि आमच्या या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष भेट द्यावी. फक्त काही दिवसापूर्वी फक्त तहसीलदार तलाठी ग्रामसेवक कृषी अधिकारी ही फक्त पाहणी करून गेलेलं आहे, पण पंचनामा केलेला आहे पण आर्थिक सहाय्यता बी नाही झालेली. आणि आश्वासन दिलेलं आहे की आज होईल उद्या होईल पुनर्वसन, तुम्हाला आज उद्या ह्याच्यातनं बाहेर काढू. आणि तात्पुरतं सांगितलं आहे की तुम्ही वर येऊन बसा. आता जे ठिकाण आहे म्हणजे तिथं दुर्घटना होण्याची शक्यता जास्त आहे तिथून वर येऊन बसा. पण तिथं बी माणसांना तिथे बी राहण्यासाठी धोकाच आहे त्यांच्या माणसाला. कारण की वन्य प्राण्याचा हल्ला असो किंवा वाटत रात्रीचं येणं जाणं किंवा कशाही बाबतीत कसाही धोका निर्माण आहे त्यांच्या जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे तुमच्या प्रशासनाने कुठंतरी आमच्या गरीब लोकांना कुठंतरी चांगल्या ठिकाणी बसावं, आमच्याकडे लक्ष द्यावं असं आमची मागणी आहे. लवकर ह्याच्यावर काहीतरी करावे याची आमच्या अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी मागणी करतो. आणि लवकरच ह्याच्यावर काय झालं नाही तर अख्ख्या महाराष्ट्रानं आमच्या कोयना धरणाचं पाणी पिलं, वीज वापरली. आता तसं काय होत नसेल तर 15-20 दिवसाच्या आता आम्ही काहीतरी आमच्या जीवाला करून घ्या, आम्ही उडी टाकू वाटल्या धरणात काहीतरी करा. आमच्यासाठी आम्हाला नोकऱ्या नाही तर आमच्या सगळी शेतकऱ्यांचं शेतीचं साधन सगळं नष्ट झालेलं आहे या आपत्तीत. पैसा नाही काय नाही कुठं काय बरं बेरोजगार बी आहे. आणि अशा परिस्थितीत आम्हाला काही सरकारकडून काही येणंच नाही. जगायचं कसं आमच्यातल्या माणसांनी? आम्ही तर कसं जगायचं? शिकून बी आमचा उपयोग नाही झाला याच्यात. तुम्ही काहीतरी निर्णय घ्या लवकर. माझं हे सगळ्यांचं मत मुख्यमंत्र्यापर्यंत गेलं तरी लयच बरं होईल. कुठंतरी विषय मार्गी लागला असं आम्ही त्यांच्याकडे आशेनं बघत आहोत. कुठंतरी मार्ग लागावं असं आम्ही त्यांना विनंती करत आहोत. लवकर लक्ष घाला अशी आमची मागणी आहे. तुमचं नाव? शत्रुघ्न धोंडेबा जाधव, गाव वेळे. काय नक्की प्रश्न तुमचे? नक्की आज 40 वर्षे झाली पुनर्वसन होते असं सरकारनं जाहीर केलं. अजूनही आम्ही इकडे तिकडे प्रस्ताव केले, कुठलाही अजून इथं करा प्रस्ताव तिथं करा, अजूनही कुठला ठोस निर्णय घेतला नाही सरकारनं. तर वन विभागाच्या मार्फत आज पाऊस पडला आणि डोंगर कोसळले तरी तिकडं तहसीलदार गेले नाही, ग्रामसेवक गेले, तलाठी गेले, कृषी खात्याचे अधिकारी गेले, वरचे वरिष्ठ अधिकारी असे कोणीही अजून गेलेले नाही बघायला तिकडे पाणी करण्यासाठी. तर आत्ता पुनर्वसन तातडीनं करावं एवढंच माझं मत आहे. की लोकांचे जंगली प्राण्यापासून हल्ले होत आहे, जगणं मुश्किल झाले. तर ह्या गोष्टी तातडीने सरकारनं लक्ष घालून तातडीने प्रश्न सोडवा एवढंच आमची इच्छा आहे. नाहीतर लोकांची अशी वेळ आली की कोयना धरणात जीव देण्याची वेळ आलेली आहे, दुसरा पर्यायही उरला नाही. नाव? बबन गणपत जाधव, गाव? वेळे. हां, काय नक्की प्रश्न आहेत तुमचे? आमचा प्रश्न म्हणजे असं आहे तर आता आमचं पुनर्वसन होतं त्याला 40 वर्षे झाली. 40 वर्षे झाली तर अजून पुनर्वसनचा आमचा काही मिळताप नाही. आम्हाला काही सांगते आहे कागदपत्र त्याला आम्ही देतो आहे तरी बी अजून आमचा काही नाही. तर आता आम्हाला काय म्हणायचं आहे की आता आम्ही लास्ट स्टेपवर आलो आहे. आता आमचं हे भूकंप झाला त्याच्यामध्ये आमच्याकडे कोण सरकारी माणूस गेला नाही. सर्किल तलाठी काय आपला कृषी साहेब तलाठी आणि ग्रामसेवक ही 3 माणसाशिवाय कोणी गेले नाही. म्हणजे आम्ही आता तिथं राहायचं कसं ना आम्हाला म्हणते ते वर सरून राहा
आता वर चढून आम्ही ह्या पावसामध्ये कसं राहायचं, आम्हाला एवढी आमची जनावरं धान्य बिन्ने कसं आम्ही ते घेऊन राहणार? हां, काय आम्ही करणार आता? लोकांनी आता शेवट डोंगर कोसळला, आता सगळं झालं आहे आमचं. आता आम्हाला फक्त ह्याच्यासाठी आत्महत्या करून घ्यायची, यांची पुढं फारी खात्याच्या पुढं तेवढी बारी राहिली. नाही तर आम्ही सगळी कागदपत्र देऊन पूर्ण झालो आहे. आता किती वर्ष झाला हा लढा चाललाय तुमचा? किशोर रेडा 40 वर्ष झाली. 40 वर्ष झाली. आणि आता हे दुसरं आणि काय सांगते की आता नाही परत नाही परत. आता पुढचं कोण बोलणार ते बोला बाबा. किसनरावजी जाधव. काय नक्की प्रश्न आहे तुमचा? नक्की म्हणजे आज 40 वर्ष झाले आमचं पुनर्वसन करते, तर ते अजून पुनर्वसनचा पत्ता नाही. आमची लाईट नाही, रस्ता नाही, कुठली सुविधा नाही. आमच्या लोकांना कुठली सुद्धा कशाची सुविधा नाही. जायची सुद्धा पायवाट नाही. आणि आता या धरण हादरा झाल्याच्या नंतर सगळं डोंगर बिंगर कोसळून शेती बाती गेली, सर्व गेलं. आणि पुनर्वसन करता आज कागदपत्र देतो, उद्या देतो, सर्व फाईट कागदपत्र देते. आज नाही उद्या तुमचं काम होईल, उद्या नाही परवा होईल. असे करताना आता सगळे डोंगर बिंगर कोसळलं, वाटा बिटा मोडल्या. आम्हाला सांगितलं तुम्ही वरती सारून राहा. आम्ही अतिक्रमण केलं काय तर हे पुनर्वसन करतील म्हणून. आता तिथं सांगते तर तिथं आम्ही कशासाठी जाऊन राहायचं? आणि नाही जरी यांनी केलं तर आम्ही कोणी धरणात तरी उड्या घेऊ, नाही तर काय सुद्धा करून त्यांच्या पुढे आत्महत्या करायची शेवटची बारी राहिली आमची. डोंगर सगळं कोसळलं. मग त्याच्यामुळे तर आम्ही राहणार कुठे?